अमेरिकेकडून विजाचे नियम अधिक कठोर करण्यात आलेत। विद्यार्थ्यांच्या विजाला 4 वर्षांची मर्यादा आता ठेवण्यात आलेली आहे। भारतीय विद्यार्थ्यांवर याचा परिणाम होण्याची शक्यता आहे। पत्रकारांच्या विजाला 240 दिवसांची मुदत दिली गेली आहे। मुलांना परवानगीशिवाय शैक्षणिक संस्था बदलता येणार नाहीये। अमेरिकेच्या ट्रम्प प्रशासनानं गुरुवारी परदेशी विद्यार्थी, सांस्कृतिक देवाणघेवाण उपक्रमाअंतर्गत भेट देणारे पाहुणे आणि पत्रकार यांच्यासाठी विजाचा कालावधी कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे। विजाची मुदत संपल्यानंतर त्यांना मुदत वाढीसाठी अर्ज करता येणार आहे। अमेरिकेच्या नियमांप्रमाणे परदेशी विद्यार्थ्यांना एफ, सांस्कृतिक उपक्रमाअंतर्गत पाहुण्यांना जे आणि पत्रकारांना आय असा विजा दिला जातो। सध्या विजाचा कालावधी अमेरिकेतील कार्यक्रम किंवा नोकरीच्या कालावधी इतका आहे। नव्या नियमाप्रमाणे विद्यार्थी आणि सांस्कृतिक उपक्रमाअंतर्गत अमेरिकेमध्ये आलेल्या पाहुण्यांना जास्तीत जास्त 4 वर्षांचा विजा दिला जाईल। पत्रकारांना आतापर्यंत कितीही वर्ष विजा मंजूर केला जातो। ही मुदत 240 दिवस असेल।